Now, today's lecture we have discussed about the process management. Now see the definition of a process. What is a process? A process is basically a program in execution. The execution of a process must progress in a sequential fashion. Process is nothing but the programming in a execution. आपण प्रोसेस कशाला म्हणतोय तर जर आपण एखादा प्रोग्राम करतोय ज्या प्रोग्रामचं आपलं एक्झिक्युशन होण्यासाठी जी पूर्ण प्रोसेस होती वेळ लागतो त्याला काय म्हणतोय आपण तर प्रोसेस म्हणतोय. प्रोग्राम इज एंटरिंग इन द मेन मेमरी इज कॉल्ड अ प्रोसेस. म्हणजे काय होतंय प्रोग्राम काय होतं आपण प्रोग्राम करतोय आणि प्रोग्राम केल्याच्या नंतर काय होतंय तो एंटरिंग द मेन मेमरीमध्ये काय करतोय तो लोड होतोय तर त्याला काय म्हणतो त्यासाठी जेवढा कालावधी लागतो तर त्याला काय म्हणतोय आपण तर प्रोसेस म्हणतोय. नाऊ सी सेकंड component of a process. Component of a process. First is a stack, second is a heap, third is a text, and fourth is a data. There are 4 components is used in a process. Now see the first component is a stack. The process stack contains the temporary data such as method, function, parameter, return address and local variable. आपण काय करतोय स्टॅक कशासाठी होतो यूज होतोय आपला तर टेम्पररी डेटासाठी जो यूज होतोय फर्स्टली तर तो कोणता यूज होतोय स्टॅकचा यूज होतोय. मग त्यामध्ये आपण काय काय यूज करू शकतो फर्स्ट इज अ फंक्शन आहे पॅरामीटर आहे रिटर्न ॲड्रेस आहे आणि लोकल व्हेरिएबल हे आपण कशामध्ये यूज करतोय तर फर्स्ट कंपोनंट स्टॅकमध्ये आपण हे यूज करतोय. देन सेकंड इज अ हीप कशाला म्हणतोय दिस इज अ डायनामिकली अलोकेटेड टू अ प्रोसेस ड्युरिंग इट्स रन टाईम. आता हीप कशासाठी यूज होतोय डायनामिकली अलोकेट प्रोसेस म्हणजे एखादी प्रोसेस जर आपण अलोकेट केली तर त्याला काय करतोय आपण हीपचा यूज करतोय. देन सेकंड इज अ text. Text. This include the current activity represented by the value of a program counter and content of the processor register. आता आपण हीपचा कशासाठी यूज करतोय फॉर एक्झाम्पल जर आपण एखादा जर टेक्स्ट जर आपल्याला हे करायचं असेल टेक्स्टचा आपण कशासाठी यूज करतोय एखादा प्रोग्राम आहे तर आपण प्रोग्राम कशामध्ये लिहितोय युजर राईट अ प्रोग्राम इन अ टेक्स्ट फाईल. युजर काय करतोय जो पण प्रोग्राम लिहिणार आहे तो कोणत्या फॉर्मॅटमध्ये लिहिणार आहे तर टेक्स्ट फाईलमध्ये लिहिणार आहे. तर आपण काय करतोय दिस इन्क्लूड द करंट ॲक्टिव्हिटी रिप्रेझेंट बाय द व्हॅल्यू फ्रॉम ऑफ अ प्रोग्राम काउंटर अँड द कंटेंट ऑफ द प्रोसेसर इन अ रजिस्टर. म्हणजे काय होतं आपला जो पण त्यासाठी लोड होण्यासाठी जो पण वेळ लागतो किंवा जो पण आपण प्रोग्राम राईट करतोय तर त्याला काय करतोय आपण टेक्स्ट फाईलमध्ये काय करतोय तो राईट करतोय. म्हणजे जी पण आपली रिप्रेझेंटेटिव्ह जी पण आपली व्हॅल्यू असणार आहे इट कॅन बी अ टेक्स्ट म्हणजे काय असणार आहे आपला प्रोग्राम काउंटर असणार आहे. इट कंटेन द प्रोग्राम काउंटर. ओके. देन लास्ट इज अ 4 नंबर इज अ डेटा. This section contain the global and static variable. डेटा मध्ये आपण काय यूज करतोय तर जे आपली ग्लोबल आणि स्टॅटिक व्हेरिएबल असणार आहे ते कशामध्ये यूज करतोय आपण तर डेटामध्ये यूज करतोय. नाऊ सी द सेकंड पार्ट इज नाऊ सी द फिगर ऑफ अ प्रोसेस कंपोनंट ऑफ अ प्रोसेस. First is a stack, second is a heap, third is a text and fourth is a data. आता बघा आपण स्टॅकमध्ये काय काय यूज करतोय फंक्शन पॅरामीटर रिटर्न ॲड्रेस आणि लोकल व्हेरिएबल. देन सेकंड इज अ हीप काय करतोय डायनामिकली अलोकेट मेमरी टू अ प्रोसेस. देन थर्ड इज अ टेक्स्ट काय सांगतोय तुम्हाला इन्क्लूड व्हॅल्यू ऑफ अ प्रोग्राम काउंटर अँड कंटेंट ऑफ अ प्रोसेसर रजिस्टर. म्हणजे काय होतंय इट कंटेन अ प्रोग्राम काउंटर
देन लास्ट इज अ डेटा. डेटा काय सांगतोय, दिस सेक्शन कंटेंट ग्लोबल व्हेरिएबल. म्हणजे आपण डेटा कशासाठी यूज करतोय, तर डेटा ही प्रोसेस कशासाठी यूज करतोय, तर जो पण आपला कंटेंट असणार आहे ग्लोबल व्हेरिएबलसाठी जो आपला कंटेंट आहे त्याच्यासाठी आपण काय करतोय, तर डेटाचा यूज करतोय. नाव सी नेक्स्ट इज अ process life cycle. When a process execute, it passes through different status. These stages may different operating system, and the names of this status आर अल्सो नॉन स्टँडर्डाइज. म्हणजे काय होतं, आपल्याला आता प्रोसेस लाईफ सायकल जी यूज करायची, तर त्या प्रोसेस लाईफ सायकलसाठी आपण काय करतोय, तर डिफरंट टाईपचे जे आपल्या डिफरंट टाईपचे जे नेम्स आहेत किंवा आपल्याला ती प्रोसेस कशा प्रकारे स्टार्ट करायची, तर त्याच्यासाठी आपण काय करतोय, डिफरंट स्टेटसचं काय करतोय, प्रोसेस लाईफ सायकलसाठी यूज करतोय. नाव द प्रोसेस स्टेट ॲट अ टाईम. आता बघा, प्रोसेस स्टेट जर आपल्याला स्टार्ट करायची असेल, हाऊ द प्रोसेस इज गोइंग टू बी चेंजेस, म्हणजे आपली प्रोसेस कशा प्रकारे चेंजेस होणार आहे यासाठी आपण काय करतोय, तर प्रोसेस स्टेट ॲट अ टाईम याचा काय करतोय, यूज करतोय. म्हणजे वॉट एव्हर अ प्रोग्राम यू हॅव टेकन, वी राईट दिस प्रोग्राम. म्हणजे आपल्याला जो पण प्रोग्राम जर राईट करायचा असेल, तर त्या प्रोग्रामसाठी आपल्याला जी प्रोसेस लागणार आहे, जो प्रोसेस ऑफ टाईम लागणार आहे, त्यासाठी आपण काय करतोय, 5 आपल्याकडे ज्या प्रोसेस स्टेट आहेत त्याचा काय करतोय आपण, देर आर 5 प्रोसेस स्टेट आपण काय करतोय, यूज करतोय. फर्स्ट इज अ स्टार्ट इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ न्यू स्टेट. दिस इज अ इनिशियल स्टेट वेन अ प्रोसेस इज अ फर्स्ट स्टँडर्ड इज क्रिएटेड. म्हणजे काय होते, आपली जी स्टार्ट प्रोसेस आहे ती कशासाठी यूज होते, जर आपल्याला एक प्रोग्राम जर स्टार्ट करायचा असेल, तर त्यासाठी आपण काय करतोय, क्रिएटेड अ न्यू प्रोग्राम. म्हणजे जर एखादा प्रोग्राम किंवा क्रिएटेड अ न्यू स्टेट आपण काय करतोय, एखादा प्रोग्राम जर एखादी प्रोसेस क्रिएट करण्यासाठी आपण काय करतोय, तर न्यू किंवा स्टार्ट करण्यासाठी काय करतोय, तर क्रिएट करण्यासाठी किंवा स्टार्ट करण्यासाठी काय करतोय, तर फर्स्ट स्टेटचा यूज करतोय. देन सेकंड इज अ रेडी स्टेट. इट शुड बी अ रेडी स्टेट. काय म्हणते रेडी स्टेट, रेडी प्रोसेस आर वेटिंग टू हॅव द प्रोसेसर अलोकेटेड टू देम बाय द ऑपरेटिंग सिस्टीम सो दॅट दे कॅन रन. म्हणजे कशासाठी होतंय, इन्स्ट्रक्शन जर आपली एखादी इन्स्ट्रक्शन असणार आहे, तर ती इन्स्ट्रक्शन जर आपल्याला एक्झिक्यूट वगैरे करायची असेल किंवा चेंजिंग करायची असेल किंवा अजाइन टू प्रोसेसरला जर अजाइन करायची असेल, तर आपण कोणत्या स्टेटचा यूज करतोय, तर रेडी स्टेटचा यूज करतोय. ओके. देन नेक्स्ट इज अ रनिंग स्टेट. रनिंग स्टेट काय सांगते, वन द प्रोसेस हॅज बीन अजाइन टू अ प्रोसेसर बाय द ऑपरेटिंग OS शेड्यूलर, the process state is set to running and the processor executes its instruction. आता काय होते, आपल्याला रनिंग स्टेट काय होती, आपल्याला इन्स्ट्रक्शन बिंग एक्झिक्युटेड. जर आपल्याला एखादा प्रोग्राम जर स्टार्ट करायचा असेल, तर आपण काय करतोय, प्रोग्राम जर आपल्याला एक्झिक्यूट करायचं असेल, तर आपण कोणत्या इन्स्ट्रक्शनचा यूज करतोय, इन्स्ट्रक्शन इज एक्झिक्युटेड इन अ रनिंग स्टेट. म्हणजे जी पण इन्स्ट्रक्शन आपण एक्झिक्यूट करतोय त्यासाठी कोणत्या स्टेटचा यूज करतोय, तर आपण रनिंग स्टेटचा यूज करतोय. फोर्थ स्टेट इज अ वेटिंग स्टेट. Process moves into the waiting state if it need to wait for a resources such as waiting for user input or waiting for a file to become available. म्हणजे काय होतंय, वेटिंग स्टेज आपण कशाला यूज करतोय, म्हणजे जर सम इव्हेंट जर एखादा इव्हेंट जर ऑकर झाला, तर आपण काय करतोय, तर या स्टेटचा काय करतोय, वेटिंग स्टेटचा काय करतोय, तिथे यूज करतोय. देन लास्ट इज अ टर्मिनेट ऑर एक्झिट. म्हणजे काय होते बघा, टर्मिनेटमध्ये काय सांगतोय, वन्स द प्रोसेस फिनिश इट्स एक्झिक्युशन ऑर इट इज टर्मिनेटेड बाय द ऑपरेटिंग सिस्टीम, इट इज मूव टू द टर्मिनेटेड स्टेट्स वेअर इट वेट्स टू बी रिमूव्ह फ्रॉम अ मेन मेमरी. म्हणजे काय होतं, आपल्याला आता ही काय करतोय, इज प्लेस टू प्लेस काय करतोय, जर आपल्याला ही जो पण आपला पूर्ण प्रोसेस काय झाली आहे, कंप्लीट झाली, तर त्या प्रोसेसला आपल्याला काय करायचं, आता फिनिश करायचं. तर आपण काय करतोय, द फिनिश ऑफ द एक्झिक्युशन किंवा टर्मिनेट करण्यासाठी आपण काय करतोय, तर टर्मिनेटेड किंवा एक्झिट स्टेटचा काय करतोय, इथे यूज करतोय. बघा इथे सांगतो पण आहे तुम्हाला, वन्स द प्रोसेस फिनिशेस इट्स एक्झिक्युशन. जर आपली एक
पूर्ण प्रोसेस जर कंप्लीट झाली तर त्या प्रोसेसला कंप्लीट झाल्याच्या नंतर काय करतोय, आपल्याला फिनिश झाल्याच्या नंतर काय करतोय, तर आपण त्या प्रोसेसला एक्झिट करतोय किंवा काय करतोय, टर्मिनेट करतोय. ओके, देन नेक्स्ट इज अ नाउ सी द प्रोसेस स्टेट डायग्राम. फर्स्ट इज अ स्टार्ट, सेकंड इज अ रेडी. म्हणजे काय होते बघा, स्टार्ट टू रेडीला जाते, रेडी काय करते, पुन्हा जो पण रेडी आहे तो काय करतोय, पुन्हा वेटिंग स्टेजला जातोय. देन गोइंग टू द रनिंग स्टेट, रनिंग स्टेटला जर काही प्रॉब्लेम आला, फॉर एक्झाम्पल काय करतोय आपण, वेटिंग स्टेजला काय करतोय, पुन्हा काय करतोय, स्टार्ट होतोय, त्यानंतर प्रोग्राम काय होतोय, रेडी होतोय. रेडी झाल्याच्या नंतर तो काय करतोय, रनिंग स्टेटला, म्हणजे प्रोग्राम काय केलाय तुम्ही, स्टार्ट केलाय. स्टार्ट केल्याच्या नंतर काय करतोय तुम्ही, आपण त्या प्रोग्राममध्ये जे पण आपल्याला टाईप करायचं असेल आपण काय करतोय, ते टाईप करतोय. पुन्हा काय होतोय, आपला प्रोग्राम काय करतोय, रेडी झाल्याच्या नंतर तो काय होतोय, रनिंग स्टेटला जातोय. रनिंग स्टेटला गेल्याच्या नंतर काय होतोय, काहीतरी आपल्याला प्रॉब्लेम येतोय. तर प्रॉब्लेम आल्याच्या नंतर काय होते, आपल्याला एखादा जर काही प्रॉब्लेम आला तर काय होतंय, रनिंग प्रोसेस काय होते बघा, स्टार्ट द प्रोग्राम होतोय आपला, त्यानंतर काय करतोय, रेडी प्रोग्राम मे बी द रनिंग व्हेनेवर इज इंटरप्ट. म्हणजे काय होऊ शकतं, एखादा जर प्रॉब्लेम आला तर तुमचा तो जो रनिंगमध्ये जर काही प्रॉब्लेम आला तर काय होतं, तुमचा इंटरप्ट काय होतोय, तिथे जनरेटेड होतोय. ओके, पुन्हा काय करतोय तो, जर तो रनिंग स्टेटला जर काही प्रॉब्लेम आला तर पुन्हा काय होतं, आपल्याला वेटिंग स्टेजला जाऊन काय होतं, आपल्याला वेट करावं लागतोय. जर फॉर एक्झाम्पल आय.ओ. इव्हेंट किंवा काहीतरी शेड्यूल डिस्पॅच वगैरे जर झालं असेल तर आपल्याला काय होतंय, वेटिंग स्टेजला काय करावं लागतंय, तिथे वेट करावा लागतोय. ओके, पुन्हा आपण काय करतोय, रनिंग प्रोग्राम कमिंग टू द वेटिंग स्टेज. पुन्हा काय होतं, आपल्याला जर प्रोग्राममध्ये काही प्रॉब्लेम आला तर तो प्रोग्राम काय होतो, इथे रनिंग स्टेटवरून पुन्हा जो ॲरो तुम्हाला दिसतोय तो ॲरो काय होतोय, वेटिंग स्टेजला येतोय. आणि पुन्हा ती प्रोसेस काय होती तुमची कंप्लीट, म्हणजे वेटिंग स्टेजला आल्याच्या नंतर पुन्हा तुमची जी प्रोसेस आहे कम्प्लिशन ऑफ अ प्रोग्राम इट मे बी अ रेडी. म्हणजे जर तुमच्या प्रोग्रामचं कम्प्लिशन झालं तर काय होतंय, पुन्हा तुमचा तो जो पण तुमचा प्रॉब्लेम असेल तो प्रॉब्लेम जर सॉल्व्ह झाला तर तो काय होतोय, रेडी स्टेटला येतो. आणि पुन्हा तो रेडी स्टेटला आल्याच्या नंतर पुन्हा काय करतोय, तो तर रनिंग स्टेटला काय होतोय, तुमचा प्रोग्राम पुन्हा स्टार्ट होतोय. आणि देन लास्ट इज अ टर्मिनेटेड. पुन्हा मग काय होतंय, एवढी पूर्ण प्रोसेस कंप्लीट झाल्याच्या नंतर, एवढी पूर्ण प्रोसेस स्टेट कंप्लीट झाल्याच्या नंतर काय होतोय, रनिंग प्रोग्राम इज टर्मिनेटेड. म्हणजे काय होते बघा, लास्टला काय होतोय, तो जो ॲरो तुम्हाला दिसतोय तो ॲरो काय होतोय, टर्मिनेट होतोय किंवा एक्झिट होतोय. म्हणजे काय होतोय, द ऑपरेशन इज कम्प्लिटेड इज गोइंग टू द रेडी स्टेट, किंवा जे पण ऑपरेशन असणार आहे ते काय होते, तुमचं कंप्लीट होते. ओके, नाउ सी द सेकंड पार्ट, प्रोसेस कंट्रोल ब्लॉक. आता प्रोसेस कंट्रोल ब्लॉक आपण कशाला म्हणतोय बघा, अ प्रोसेस कंट्रोल ब्लॉक इज अ डेटा स्ट्रक्चर मेंटेन बाय द ऑपरेटिंग सिस्टीम फॉर एव्हरी प्रोसेस. म्हणजे काय करते, PCB काय करते, आपल्याला प्रोसेस कंट्रोल ब्लॉकचं काम काय आहे, जो पण रेकॉर्ड असणार आहे, जो पण आपला रेकॉर्ड आहे तो काय करतो, मेंटेन करण्याचं काम कोण करते, तर प्रोसेस कंट्रोल ब्लॉक करते. ओके, द PCB इज आयडेंटिफाय अन इंटीजर प्रोसेस ID. आपण जो PCB आहे तो कशासाठी, जर एखादी व्हॅल्यू जर आपल्याला इंटीजर, एखादी व्हॅल्यू जर एखाद्या स्टुडंटचा रेकॉर्ड वगैरे फॉर एक्झाम्पल आहे, स्टुडंटचा रेकॉर्ड जर आपल्याला आयडेंटिफाय करायचं असेल तर आपण कशा वाईज करतो, रोल नंबर वाईज करतो. तसंच आपल्याकडे प्रोसेस ID जो आहे तो काय करतोय, एक युनिक किंवा एक फर्स्टली युनिक ID जो का असणार आहे तो काय करतोय, प्रोसेसरला देतोय. ओके, द PCB ऑफ द प्रोसेस आर स्टोर इन द मेन मेमरी दॅट द रिझर्व फॉर द ऑपरेटिंग सिस्टीम. म्हणजे काय होते, याचं जे पण तुमचं काम असणार आहे, प्रोसेस काय करतोय, जो पण डेटा असणार आहे तो काय करतोय, तुमच्या मेन मेमरीमध्ये काय करतोय, स्टोअर करतोय. ओके, देन सेकंड इज अ PCB कीप्स ऑल द सिक्वेन्स निडेड टू कीप वे ऑफ अ प्रोसेस. बघा आता इथे काय होते, जे आपण सिक्वेन्सली जातोय, आपण कोणत्या सिक्वेन्सनी जाणार आहे, जे की आपल्याला प्रोसेस ID दिलेले आहे त्या प्रोसेस ID वाईज काय करतोय, आपण जो पण डेटा असणार आहे तो डेटा काय करतोय, आपण वन बाय वन काय करतोय, अलोकेट करतोय. फॉर एक्झाम्पल काय सांगतोय बघा इथे, प्रोसेस ID बाय अन इंटीजर प्रोसेस ID. म्हणजे काय होते, तुमचा इंटीजर म्हणजे दॅट इज अ प्रोसेस. फॉर एक्झाम्पल ID कसा असू शकतो, P1 P2 P3 हा असं काय करू शकतो, तुम्ही अलोकेट करू शकता. त्या प्रोसेसला लागण्यासाठी जो पण तुम्हाला इंटीजर ID लागणार आहे तो कसा असणार आहे, P1 P2. फॉर एक्झाम्पल प्रोसेस 1 प्रोसेस 2 प्रोसेस 3 हा काय असणार आहे, आपला इंटीजर ID असणार आहे. ओके,
नाव सी द स्टेप्स फॉर अ प्रोसेस कंट्रोल ब्लॉक. आता त्या प्रोसेस कंट्रोल ब्लॉकसाठी आपल्याला काय होतं आहे, तर नंबर ऑफ प्रोसेस काय होतं आहे तिथे आपल्याला लागतात. मग आता कोणत्या प्रोसेस आहे. फर्स्ट इज अ प्रोसेस स्टेट, सेकंड इज अ प्रोसेस प्रिव्हिलेजेस. फर्स्ट इज अ प्रोसेस स्टेट, सेकंड इज अ प्रोसेस प्रिव्हिलेजेस, थर्ड इज अ प्रोसेस आय डी. बघा इथे दिलं पण आहे शो इन अ डायग्राम. डायग्राममध्ये बघा प्रोसेस आय डी, बघा डायग्राममध्ये आपल्याला काय काय दिलं आहे. प्रोसेस आय डी आहे, प्रोसेस स्टेट आहे, प्रोसेस प्रिऑरिटी आहे, अकाउंटिंग इन्फॉर्मेशन आहे, प्रोग्राम काउंटर आहे, नेक्स्ट इज अ CPU रजिस्टर आहे, देन PCB प्रोसेस कंट्रोल ब्लॉक पॉइंटर आहे. हे काय करायचं आपल्याला प्रोसेस कंट्रोल ब्लॉकमध्ये एवढे जे कंटेंट आहे ते काय करायचे आपल्याला बघायचे आहे. नाव सी द फर्स्ट कंटेंट ऑफ द प्रोसेस कंट्रोल ब्लॉक इज अ प्रोसेस स्टेट. आता बघा प्रोसेस स्टेट काय सांगतोय तुम्हाला, द करंट स्टेट ऑफ द प्रोसेस दॅट इज वॉट एव्हर इट इज अ रेडी, रनिंग, वेटिंग ऑर वॉट एव्हर. म्हणजे इथे काय होते आपली करंट स्टेट जे आहे आपल्याला प्रोसेस स्टेटमध्ये काय होते, प्रोसेस मे बी अ वेटिंग स्टेट असू शकते किंवा रनिंग स्टेट असू शकते किंवा ब्लॉक स्टेट असू शकते किंवा रेडी स्टेट असू शकते. हे काय करतोय विच कीप्स द कंप्लीट इन्फॉर्मेशन अबाउट द प्रोसेस. म्हणजे काय होतं आपल्याला जी इन्फॉर्मेशन पाहिजे किंवा जे आपलं करंट सिच्युएशन आहे, मग आपण कोणत्या स्टेटचं इथे यूज करू शकतोय. रेडी स्टेट असेल किंवा रनिंग स्टेट असू शकते किंवा वेटिंग स्टेट असू शकते किंवा वॉट एव्हर. म्हणजे कोणती पण स्टेट आपली इथे काय असू शकते प्रोसेस स्टेटमध्ये असू शकतो. देन सेकंड इज अ प्रोसेस प्रिव्हिलेजेस. आता प्रोसेस प्रिव्हिलेजेस आपण कशाला म्हणतोय बघा, दिस इज अ रिक्वायर्ड टू अलाव डिसअलाव ॲक्सेस टू अ सिस्टीम रिसोर्सेस. प्रोसेस प्रिव्हिलेजेस म्हणजे काय होते, आपण काय करतोय सिस्टीमला काय करतोय अलाव अँड डिसअलाव सिस्टीम टू ॲक्सेस द रिसोर्सेस. म्हणजे काय करू शकतो आपल्याला जो पण रिसोर्स जर आपल्याला कोणता जर सिस्टीमला अलाव करायचं असेल किंवा डिसअलाव करायचं असेल तर आपण कोणत्या याचा यूज करतोय, कोणत्या स्टेपचा यूज करतो, तर प्रोसेस प्रिव्हिलेजेस स्टेप्सचा यूज करतोय. नेक्स्ट इज अ प्रोसेस आय डी. आता प्रोसेस आय डी काय सांगतोय बघा, आता युनिक आयडेंटिफिकेशन फॉर ईच ऑफ द प्रोसेस इन द ऑपरेटिंग सिस्टीम. आता काय होतंय युनिक आय डी फॉर अ प्रोसेस म्हणजे आपल्या प्रोसेससाठी प्रत्येक प्रोसेससाठी काय असणार आहे युनिक आय डी असणार आहे. फर्स्ट प्रोसेस असेल तर तिच्यासाठी कोणता आय डी P1 आहे. जर थर्ड नंबरची प्रोसेस असेल तर तिच्यासाठी आपण कोणता आय डी अलोकेट करतोय P3 असणार आहे. त्यानंतर P4 असू शकतो. म्हणजे काय होतं आपलं जो आपल्याला आय डी आहे जो की आपल्याला जो युनिक आय डी दिलेला आहे तो काय करतो आपण युनिक आय डी फॉर अ प्रोसेस. म्हणजे जो पण आपण युनिक आय डी दिलेला असेल तो आपण कशासाठी यूज करतोय तर प्रोसेस आय डीसाठी यूज करतोय. आयडेंटिफिकेशनसाठी जे यूज करतोय तो काय यूज करतोय तर प्रोसेस आय डीचा यूज करतोय. ओके, नाव सी द डायग्राम. बघा आपण एक फर्स्ट इज अ प्रोसेस आय डी, सेकंड इज अ प्रोसेस स्टेट आहे, देन थर्ड इज अ प्रोसेस प्रिऑरिटी, अकाउंटिंग इन्फॉर्मेशन, प्रोग्राम काउंटर, CPU रजिस्टर, PCB पॉइंटर्स. म्हणजे हे काय हे नंबर ऑफ कंटेंट काय होत आहेत, नंबर ऑफ स्टेप्स कशामध्ये यूज होत आहेत तर प्रोसेस कंट्रोल ब्लॉकमध्ये काय करतो आपण ह्या नंबर ऑफ कंटेंट काय करतोय तर यूज करतोय. ओके, नाव सी द स्टेप्स फॉर अ PCB. आता बघा PCB मधला जो नेक्स्ट पॉईंट आहे तो कोणता आहे आपला पॉइंटर आहे. अ पॉइंटर टू अ पॅरेंट प्रोसेस. म्हणजे पॅरेंट प्रोसेस म्हणजे काय करतोय द पॉइंटर हॅज ॲड्रेस ऑन अ नेक्स्ट PCB हुज प्रोसेस स्टार्ट इज रेडी. म्हणजे काय होते आपण जर आपल्याला न्यू पॉईंटला जर करायचं असेल, न्यू पॉईंटला ॲड करायचं असेल तर काय करतोय आपण तर पॉइंटरचा यूज करतोय. म्हणजे काय करतोय पॉइंटर टू पॅरेंट प्रोसेस किंवा तो काय असू शकतो नेक्स्ट ॲड्रेसला आपल्याला घेण्यासाठी आपण कोणत्या याचा यूज करतोय तर पॉइंटरचा यूज करतो. नेक्स्ट इज अ प्रोग्राम काउंटर. प्रोग्राम काउंटर काय सांगतोय बघा, प्रोग्राम काउंटर इज अ पॉइंटर Program counter is a pointer to the address of the next instruction to be executed for this process. आता प्रोग्राम काउंटरचा यूज काय होतोय तर नेक्स्ट इन्स्ट्रक्शनला फॉर एक्झाम्पल द प्रोग्राम काउंटर
पॉइंटर ॲज इन्स्ट्रक्शन इन द प्रोग्राम ऑर कोड, तो काय करतोय, टू बी एक्झिक्युटेड इन द नेक्स्ट इन्स्ट्रक्शन. म्हणजे काय करतोय, इज ॲड्रेस ऑफ द नेक्स्ट इन्स्ट्रक्शन इज टू बी एक्झिक्युटेड. म्हणजे नेक्स्ट इन्स्ट्रक्शनला आपल्याला एक्झिक्यूट करण्यासाठी आपण काय करतोय, तर प्रोग्राम काउंटरचा काय करतोय इथे यूज करतोय. देन सेकंड इज अ CPU रजिस्टर. आता CPU रजिस्टर काय करतोय बघा, अ व्हरायटी ऑफ अ CPU रजिस्टर वेअर प्रोसेस नीड CPU register, a variety of CPU register where process need to be stored for execution for running state. म्हणजे CPU रजिस्टरचा यूज कशासाठी होतं, द स्टोअर द टेम्पररी इन्फॉर्मेशन किंवा टेम्पररी डेटा आपण स्टोअर करण्यासाठी काय करतोय, तर CPU रजिस्टरचा यूज करतोय. A variety of CPU register where process need to be stored the execution for a running state. जर रनिंग स्टेटमध्ये जर आपल्याला डेटा स्टोअर करायचा असेल, टेम्पररी डेटा स्टोअर करायचा असेल, तर आपण कशाचा यूज करतोय, तर CPU रजिस्टरचा यूज करतोय. देन नेक्स्ट इज अ CPU शेड्यूलिंग. CPU शेड्यूलिंग इन्फॉर्मेशनमध्ये काय सांगतोय बघा, प्रोसेस प्रियोरिटी और अदर शेड्यूलिंग इन्फॉर्मेशन विच इज रिक्वायर टू शेड्यूल द प्रोसेस. आता काय होतं आहे, प्रोसेस शेड्यूलिंगचा आपल्याला कशासाठी यूज होतं आहे, तर आपल्याला कोणत्या प्रोसेसला फर्स्ट प्रियॉरिटी द्यायची आहे, कोणत्या प्रोसेस P1 प्रोसेसला द्यायची की P3ला द्यायची की P4ला द्यायची, तर त्यासाठी आपण काय करतोय, तर CPU शेड्यूलिंग इन्फॉर्मेशन किंवा CPU शेड्यूलिंग इन्फॉर्मेशनचा काय करतोय इथे यूज करतोय. ओके, थँक्यू.